भुईमुगाच्या शेंगा आता ताज्या ताज्या झाडावरच्या काढलेल्या आहेत, झाडांच्या उपटून तर साफ करायचे, धुवायचे आणि उकडायचे शेंगा. हा नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे. मी आदिती गावडे. गावडे गझली चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आम्ही गेले 4 दिवस कोकणात आलो आहे. आमच्या गावाला मंदिराचे कार्यक्रम होते. ते कार्यक्रम सगळे आम्ही एन्जॉय करून आज आम्ही आलो आहे सुरेखाच्या माहेरी. सुरेखा, तुझं माहेर कुठे आलं आहे? माहेर माझं मसुरे वेरलीमध्ये. हां, तर मंडळी तिथे आम्ही आज आलो आहे आणि आज ती आपल्याला कोकणातलं तिचं माहेरचं घर दाखवणार आहे आणि शेती सगळी दाखवणार आहे. तर चला आपण तिच्याबरोबर व्हिडिओला सुरुवात करूया आणि हे कोकणातलं तिचं घर कसं आहे ते पण आपण बघूया. मारेल शिंग ये पी पाणी पी. गरजा बघा थोड्या हिरव्यागार काहीतरी हातात देऊ काय मग खातो मी. हे नको, हे पण नको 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 रंगा थोडं भरलं त्यांचं. लावया लावया इथे यायचे का बघा, तोंड लावता बघा यायचं. आहे बघा इकडे, हा इकडे आहे. बघा चहाची पात. चहाची पात. तर मंडळी, सुरेखा माहेरी आली आहे आणि दाखवते माहेरच्या बागेतलं काय काय आहे ते. चहा पत काय ते चहाची पात. चहाची पात. चहाची पात. आणि हे तगराचं झाड बघा, मस्त पैकी फुललेलं आहे. छान पैकी फुलं आली आहेत. काय फुललं आहे बघा तगर. थांब, हलू नकोस.
विहिरीला पाणी आहे का? हां, विहीर केवढी खोल आहे. लिंबूच्या झाडावरती कारेट लिंबू पण आहेत पण कारेट लांबून दिसतात. म्हणजे आबोलीची फुलं आहेत. इकडची घ्या. संध्या नाही करायला पाहिजे आता उन्हाचं. आता आबोली फुलली आहे छानपैकी आहे. संध्याकाळी या येईल म्हणजे असं ऊन नाही येणार. गावठी लिंबू, अस्सल गावठी लिंबू. मोठंसं काढते म्हणजे लिंबू आणि ते पण आहे. इथे पण आहे बघा. इथे आहेत भरपूर आहेत. आतमध्ये भरपूर लागलेली आहेत. आता उन्हाळा असल्यामुळे ते झाडं सुकलेली आहेत. पावसाळ्यात हिरवीगार असतात ना झाडं. त्यात लिंबू वगैरे पटकन दिसतात. आता दिसत नाही उन्हाळ्यात. ऊन येते सगळं. आंब्याची झाडं आहेत पण आंब्याच्या झाडावर बांधी आहेत. आंबे नाही आहेत. बांधी आले आहेत. बांधी गोट्यातली गुरं बाहेर आहेत. गोट्याच्या हा आमचा गुरांचा गोठा पण गुरं सध्या बाहेर आहेत. हा आहे आमच्या गोरांचा गोठा. उन्हाळा असल्यामुळे गुरं बाहेर आहेत. जरा झाडाखाली बांधलेली. आता इकडे लाकडं पावसाळ्याची लाकडं आहेत. इथे गोवऱ्या आहेत या बाजूला. गोवऱ्या म्हणजे मालवणी शेणी. मालवणी भाषेत शेणी म्हणतात पण बाकी इतर लोक गोवऱ्या म्हणतात त्याला. इकडे हे गोवऱ्या आहेत. इकडे लाकडं आहेत. इकडे गवत ठेवणार आहेत पावसाळ्यासाठी. गुरांसाठी गवत ठेवणार इथे. इकडे गुरं असतात. तिथे गुरं असतात. तिथे गुरांना पाण्यासाठी सोय केलेली आहे. नळा तिथे पाण्याचं गुरांना पाणी पाजायला नळ केलेला आहे. तिथे बादली भरायची आणि गुरांच्या पुढे ठेवायची. ते आहे नळ. आता घर दाखव तुझं. आधी गोटो आणि मग घर. आधी गोटो मग घर. हे आहे आमचं गावचं घर. माहेरचं माझ्या माहेरचं घर. रात्री छान दिसायचं. हे घरासमोरचं अंगण. भलं मोठं अंगण घरासमोर. हे तुळशी वृंदावन. आहे. बसण्यासाठी कठडे केलेले आहेत. तीनही बाजूने कठडे केलेले आहेत बसायला. इकडेही फुलझाडं आहेत बाहेर. बघा इकडे फुलझाडं आहेत. आबोली वगैरे. आबोली, शेवंती आहे. ब्रह्मकमळ आहे. ब्रह्मकमळ पावसाळ्यात येतात भरपूर. इकडे बाहेर काजू घातलेले आहेत सुकत. मांजर मी येऊ. काजू वाळतात इथे. इथे नारळ. घरचे नारळ. आहेत भुईमुगाच्या शेंगा. आता ताज्या ताज्या झाडावरच्या काढलेल्या आहेत झाडांच्या उपटून. तर साफ करायचे, धुवायचे आणि उकडायचे शेंगा आणि आपण खायचे. ओल्या शेंगा आहेत.
नको नको. हा मस्तपैकी बसले आराम करते मांजर. हा आहे आमचा भोपाळा. हा आहे भोपाळा नवीन केलेला. कोकणामध्ये या भागाला काय म्हणतात? वळय. गणपती वगैरे इथे बसत असतो. वळय म्हणतो आमच्याकडे. गणपती बसवतात गणपतीच्या दिवसात. नागोबा बसला. वेगवेगळी मांजरं आहेत हा. नाहीतर एकच वाटली सगळ्यांना. बाहेरचं वेगळं फळ्यातलं, तिथलं वेगळं, हे वेगळं. हे दिशाचं किचन. हे आमच्या दिशाचं किचन आहे. लिंबू काढला या तिथे झाडावरचा. हो सेपरेट. हा एक सेपरेट रूम. तुम्ही जाता ना तिकडे. तिकडे एक रूम आहे सगळ्यांसाठी. इथे एक रूम आहे. गोडाऊनचा. गोडाऊन इकडे वेगळा. हे साठवणुकीची खोली. साठवणुकीची खोली गोडाऊन. हे एक रूम आहे छोटी. हे आहेत भोपळे, गावठी भोपळे. आणि ही आहे मागची पडवी. पडवी म्हणजे ती पण सगळी साठवणुकीचीच आहे. सगळं सामान ठेवलेली. इकडे आहे बाथरूम. इथे बाथरूम आहे. हात खाऊ नको माझं. हा सगळ्यांकडे तुला तुला एक टिकत नाही. वाचराय दे. थांब ना टेकला तिला देते. तू दूध देते धर. त्या दूध देते म्हणून एका जास्त बघा. हा मग असं हात फिरवते फिरत ना. भाकरी पण आहे ना बघा. बाबा हळू हा मग एवढी जीप काढतो बाहेर बघा. हात माझ्या घ्यायची लागतो. चाली संपली तेवढीच होती. आणखी हवी होती त्यांना भाकरी. आता भाजूया परत त्यांच्या सेपरेट. बोलला असतो सगळं चालू असतं. खाली चल ये तू. काढू का वरती आहे मी.
सुरेखा, हा भुईमुग उन्हाळी आहे ना? हो, उन्हाळीच आहे ना. मग किती महिन्याचं आहे पीक? 3 महिन्याचं येतं ते पीक. तर म्हणजे बघा, हा 3 महिन्याचं पीक आहे. 3 महिने पण ह्याला पाणी द्यावं लागतं ना? हो, 3 महिने म्हणजे भुईमुग काढेपर्यंत. तर मंडळी, भुईमुग काढेपर्यंत बघा या भुईमुगाला पाणी द्यावं लागतं. तर असं हे 3 महिन्याचं भुईमुगाचं शेत आहे. मंडळी, हा काजूचा शेवटचा सीझन आहे. बघा, झाडाखाली खूप काजू पडलेले आहेत आणि झाडावरती पण खूप कमी आहेत आता. हे बघा, अशा प्रकारे कुठे कुठे तुम्हाला आता काजू दिसतील. ऑलमोस्ट सीझन संपत आलेला आहे. हा बघा, समोर एक पिकलेला काजू दिसतोय. बघा, याला बोंडू म्हणतात. असेच बरेच काही पडलेले आहेत, ते मी आता जमा केलेले आहेत, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. मित्रांनो, काजू हिरवा असते वेळी असा दिसतो. आणि हा बघा, हा पूर्ण तयार झालेला आहे काजू. याला आपण बोंडू म्हणतो. आणि पुढची जी काज आहे ती आपण काढून घेतो. तर मंडळी, यावर्षी कोणी कोणी काजूचे बोंडू खाल्लेले आहेत ते मला कमेंट करून जरूर सांगा. आणि किती खाल्ले आहेत ते. मी तर भरपूर खाल्ले आहे. त्याचा रस एवढा प्यायलो आहे, का संध्याकाळी जेवायला होतं की मला माहिती नाही. हा बघा, हा हिरवा काजू. आणि हा बाजूला दाखवतोय तो पूर्ण तयार झालेला आहे. पूर्ण तयार झाल्यानंतर हा पिवळा दिसतो, काही रेड असतात, असे वेगवेगळ्या प्रकारच्या जाती असतात. तर हे बघा, झाडाखाली किती पडले आहेत बघा काजू. हे बाजूलाच गवताची कुडी. हे बैलांना पावसाळी खाद्य आहे. हे बघा, आता भुईमुग काढते ती. शेंगे होते चांगले. आणि सरळ जातात. एका हाताने येऊच ना, 2 हाताने. तुझी बाई बरी आहे बाय, बोला चला. ते शेंगा राहिल्या वाटतं जमिनीत. शेंगा राहिल्या जमिनीत. कधी केले पूर्ण शेंगा चांगले होते, पण काय शेंगा मस्त होते. मित्रांनो, हे सगळं उन्हाळी भाज्यांचं शेत आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने वाली, वांगी, गवार, मिरच्या, लाल माठ, मका अशा भाज्यांचं पीक घेतलं जातं. तर बघा, सीझन आता संपत आलेला आहे. मेच्या एंडिंगला हे सगळं काढून टाकलं जातं आणि पुन्हा आता पावसाळी शेती केली जाते. मित्रांनो, ही शेतातली पाण्याची विहीर आहे. हिला पण भरपूर पाणी असतं, पण मेच्या एंडिंगला खूप कमी होतं.
तर तुम्हाला माहिती आहे सगळीकडेच मेच्या एंडिंगला पाणी कमी होतं, तसंच याही विहिरीला पाणी कमी होतं. मित्रांनो, हे काप्या फणसाचं झाड आहे बघा, वरती फणस लागले आहेत. हे पण आता तयार होत आले आहेत. आता ते काढतील ते थोड्या दिवसांनी. नको का तुमची बाई उरक जेव्हा शेंगे खाऊ. मंडळी, भुईमुग काढल्यानंतर असा हा एका लाईनमध्ये शेतात वाळत घातला जातो आणि पूर्ण वाळल्यानंतर तो घरी नेऊन त्याच्या मग शेंगा काढल्या जातात. डॉक्युमेंटरी करतं. तर मंडळी, ही आहे आमच्या इथली शाळा, माझ्या माहेरची. तर इथे आम्ही 1ली ते 7वीपर्यंत शिकलो या शाळेमध्ये. एकदम घराच्या बाजूलाच शाळा आहे ना? हां, एकदम घराच्या बाजूला. म्हणजे आम्ही 2 मिनिटात शाळेत, 2 मिनिटात घरी, असं पण ये जा असायचं. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये तिने खूप जुन्या आठवणी सांगितल्या आहेत. तर मंडळी, एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो जरूर कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.